हो नहीं पाया। तुम्हें पता है हम भी कभी हिंदू हुआ करते थे। क्या बात कर रहे हो भाईजान? फिर ऐसा क्या हुआ जो हम... अगर हमारे दादा परदादा ने उस वक्त गलत पार्टी को वोट ना दिया होता तो आज भी ये भारत होता, और आज भी हम वीर छत्रपति शिवाजी महाराज और राम जी के पावन भूमि भारत में होते थे, तो आज भी ये भारत होता, तो आज भी ये भारत होता, तो आज भी ये भारत होता। काय होऊन देणार नाही? मी कसलं भयानक स्वप्न बघितलं काय? हो, खूपच भयानक स्वप्न बघितलं. कुठली अवदस आली काय मी त्यांच्या स्वप्नात. चला चला उठा, आंघोळ करा आणि आज मतदान आहे, मत देऊन या. हा, काय हो मग तुम्ही कोणाला मत देणार? माझं मत ना, जी पार्टी जिंकल्यावर पूर्ण भारताला आनंद झाला पाहिजे, पाकिस्तानला नाही. माझं मत फक्त हिंदुत्वासाठी. अपनी धरती अपना राज, छत्रपति शिवाजी का एक ही सपना, हिंदू स्वराज.